नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे गाईच्या दुधापासून पनीर कसे बनवायचे आणि त्यापासून मी आज तुम्हाला पनीर भुर्जी बनवून दाखवणार आहे। पनीर भुर्जीसाठी मी नेहमी घरी तयार केलेले गाईच्या दुधाचे पनीर वापरते, त्यामुळे पनीर भुर्जी खूप छान लागते। गाईच्या दुधापासून पनीर कसे बनवायचे ते बघूया। इथे मी 1 लिटर गाईचे दूध उकळायला ठेवले आहे। दूध चांगले उकळले आहे, त्यात 1 चमचा विनेगर टाकले, त्यामुळे दूध फाटण्याची प्रक्रिया चालू होते। त्यात परत अजून 1 चमचा विनेगर टाकायचे। दूध अजून पूर्ण फाटले नाही, त्यासाठी त्यामध्ये अजून 1 चमचा विनेगर टाकले। 3 ते 4 चमचे विनेगर टाकले की दूध पूर्ण फाटते। ते नीट मिक्स करून घ्यायचे। इथे तुम्ही विनेगरच्या ऐवजी लिंबाचा रस पाण्यामध्ये मिक्स करूनही टाकू शकता। दूध पूर्ण फाटले आहे, पनीर तयार आहे। गॅस बंद करून घ्यायचा। एका चाळणीवर सुती कापड पसरून टाकले आहे, त्यावर पनीर पाण्यासहित ओतले, त्यामुळे पनीरमधले सर्व पाणी निघून जाईल व वरती फक्त पनीर उरेल। पनीर आता पाण्याने धुवून घ्यायचे आहे। 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, त्यामुळे त्यातील विनेगरचा जो आंबटपणा आहे तो सर्व निघून जाईल। सुती कापडात पनीर बांधून घेऊन त्यातील पाणी हाताने दाबून जेवढे होईल तेवढे काढून टाकायचे। सुती कापड बांधून घ्यायचे। सुती कापडात पनीर 2 तास बांधून टांगून ठेवले की त्यातील सर्व पाणी निघून जाते। 2 तास झाले आहेत। हे बघा, आता पनीरचा छानपैकी गोळा झाला आहे। पनीरची भुर्जी तयार करायला घ्यायची आहे, त्यासाठी पनीर कुस्करून घ्यायचे। पनीर भुर्जीसाठी लागणारे इतर साहित्य बघूया। कांदा, टमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, गरम मसाला, कसुरी मेथी, लाल मिरची पावडर, जिरे, मीठ। पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे, त्यात 1 चमचा जिरे टाकले आहे। ते तडतडले की त्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरलेले टाकले आहेत। कांदा गुलाबीसर झाला आहे, त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे। ते चांगले परतून घ्यायचे। त्यामध्ये आता 1 मोठा टमॅटो बारीक चिरून घातला आहे। कांदा आणि टमॅटो व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे। कांदा टमॅटो एकजीव झाला आहे, त्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले आहे। तेही नीट मिक्स करून घ्यायचे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता। कांदा टमॅटो छानपैकी एकजीव झाला आहे, त्यामध्ये कुस्करून ठेवलेले पनीर टाकले। कांदा टमॅटोवर पनीरही छानपैकी परतून घ्यायचे। पनीर चांगले परतले की त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा कसुरी मेथी हाताने चोळून टाकायची, त्यामुळे पनीर भुर्जीला खूप छान स्वाद येतो। पनीर भुर्जीची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। लॉकडाऊनच्या या काळामध्ये इतर भाज्या मिळत नाही, तेव्हा झटपट होणारी आणि स्वादिष्ट अशी ही पनीर भुर्जी नक्की बनवून बघा। चपाती, रोटी, नान बरोबर खूप छान लागते। पनीर भुर्जीची ही भाजी आता तयार आहे, त्यावर छानपैकी कोथिंबीर पेरूया। कांदा टमॅटो बरोबर सजवून पनीर भुर्जी सर्व करा। धन्यवाद।